फोर्थ नंबरचं एक्झाम्पल आहे. इन ब्रॅकेट एक्स स्क्वेअर मायनस 2x प्लस 3 सेकंड ब्रॅकेट एक्स स्क्वेअर मायनस 2x प्लस 5 ब्रॅकेट कंप्लीट मायनस 34. ऑन सबस्टिट्यूटिंग x square minus 2x equals to m plus 3m plus 5 minus 35, okay, equals to m plus 5 plus 3m plus 5 minus 35 equals to m square plus 5m plus 3m plus 15 minus 35 equals to m square plus 8m minus 20 equals to m square plus 10m minus 2m minus 20 equals to m plus 10 minus 2 m plus 10. बघा कॉमन येणार आहे m minus 2 and m plus 10. Okay, on substituting x square minus 2x for m we get, ठीक आहे, इथे ना therefore equals to in bracket x square minus 2x plus 2 and x square minus 2x plus 10. ओके, बघा फिफ्थ नंबरचं आहे. इन ब्रॅकेट y प्लस 2 ब्रॅकेट कंप्लीट सेकंड ब्रॅकेट y मायनस 3 ब्रॅकेट कंप्लीट थर्ड ब्रॅकेट y प्लस 8 ब्रॅकेट कंप्लीट फोर्थ ब्रॅकेट y प्लस 3 ब्रॅकेट कंप्लीट प्लस 56 इक्वल्स टू y प्लस 2 y मायनस y प्लस 3 आधी घेऊन घेऊया, नंतर y मायनस 3 आणि y प्लस 8 प्लस 56. ओके, याला डबल ब्रॅकेटमध्ये टाकून घेऊया वाय स्क्वेअर, यांचं आता आपण मल्टिप्लिकेशन वाय स्क्वेअर प्लस 3y प्लस 2y प्लस 6. ओके, सेकंड ब्रॅकेट वाय स्क्वेअर प्लस 8y मायनस 3y मायनस 24. बघा आपण इथे काय केलेलं आहे 56 घेऊया, ह्या दोघं ब्रॅकेटचं मल्टिप्लिकेशन इथे घेतलं, ह्या दोघं ब्रॅकेटचं मल्टिप्लिकेशन आपण इथे घेतलेलं आहे. ठीक आहे, इथे येणार आहे आता इन ब्रॅकेट वाय स्क्वेअर प्लस 5y, या दोघांची टोटल 5y प्लस 6. ओके, सेकंड ब्रॅकेटमध्ये येणार आहे वाय स्क्वेअर प्लस यांचं मायनस केल्यावर इथे 5y मायनस 24, इथे येणार आहे प्लस 56. आलं लक्षात हे कसं केलं ते? ठीक आहे, आता ऑन सबस्टिट्यूटिंग y square plus 5y equals to m. Therefore, m plus 6, m minus 24 plus 56. तर बघा equals to m square minus 24m plus 6m minus 144 plus 56. ओके, इक्वल्स टू इथे येईल एम स्क्वेअर मायनस 18m, याच्यातून ही संख्या मायनस झालं 18m येतात मायनस 88, यातून हे मायनस झालं 88 इक्वल्स टू एम स्क्वेअर मायनस 22m प्लस 4m मायनस 88. ठीक आहे, बघा इथे घेऊया आपण आता m मायनस 22 प्लस 4 m minus 22 equals to m minus 22 and m plus 4. तिथे घेऊया on substituting y square plus 5y for m we get y square plus 5y minus 22 y square plus 5y plus 4 equals to y square plus 5y minus 22 y square
प्लस 4y प्लस y प्लस 4 ब्रॅकेट कंप्लीट. इथे येईल आता वाय स्क्वेअर प्लस 5y मायनस 22 ब्रॅकेट y इन ब्रॅकेट y प्लस 4 प्लस 1 y प्लस 4 ब्रॅकेट कंप्लीट इक्वल्स टू वाय स्क्वेअर प्लस 5y मायनस 22 y मायनस 4 y प्लस 4 1. ओके, इथे 1 येईल फक्त. ठीक आहे. 6 नंबरचा आहे इन ब्रॅकेट वाय स्क्वेअर प्लस 5y ब्रॅकेट कंप्लीट सेकंड ब्रॅकेट वाय स्क्वेअर प्लस 5y मायनस 2 ब्रॅकेट कंप्लीट मायनस 24. आता इथे घेऊया ऑन सबस्टिट्युटिंग. वाय स्क्वेअर प्लस 5y इक्वल्स टू m मायनस 2 मायनस 24 इक्वल्स टू m स्क्वेअर मायनस 2m मायनस 24 इक्वल्स टू m स्क्वेअर मायनस 6m प्लस 4m मायनस 24 इक्वल्स टू m मायनस 6 घेऊया. ठीक आहे. प्लस 4a 6 प्लस 4 इथे येईल m मायनस 6 इक्वल्स टू 2 ब्रॅकेट m मायनस 6 आणि m प्लस 4. ओके, ऑन सबस्टिट्युटिंग. वाय स्क्वेअर प्लस 5y फॉर m therefore y square plus 5y minus 6 y square plus 5y plus 4 equals to y square plus 6y minus y minus 6 y square plus 4y plus y plus 4 equals to y square plus 6y minus y minus 6 y square plus 4y plus y plus 4. Okay, then equals to y plus 6 minus 1 y plus 6 bracket complete y plus 4 plus 1 y plus 4 get complete equals to y plus 6 y minus 1 y plus 4 and y plus 1. ठीक आहे. बघा 7 नंबरचा आहे इन ब्रॅकेट x मायनस 3 सेकंड ब्रॅकेट x मायनस 4 ब्रॅकेट स्क्वेअर थर्ड ब्रॅकेट x मायनस 5 ब्रॅकेट कंप्लीट मायनस 6. ठीक आहे. हे आपण डबल ब्रॅकेटमध्ये घेऊया. हे आपण विदाऊट स्क्वेअरवाले एका ब्रॅकेटमध्ये घेतले आणि स्क्वेअरवाले साईडला करून घेतले. बघा आता एक्स स्क्वेअर मायनस 5x प्लस 3x प्लस 15 ओके, यांचं मल्टिप्लिकेशन करून घेतलं आहे. बघा आता एक्स स्क्वेअर आता हे ए मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअरचा एक्सपेन्शन आपण घेऊया. इथे 8x प्लस 16 मायनस 6 इथे येईल एक्स स्क्वेअर मायनस 8x प्लस 15 इथे एक्स स्क्वेअर मायनस 8x प्लस 16. ठीक आहे. यांची प्लस करून आपण तर हे आपलं तयार झाले. आता ऑन सबस्टिट्युटिंग एक्स स्क्वेअर मायनस 8x इक्वल्स टू m. ठीक आहे. m प्लस 15 याच्या बदल्यात m घेतला आहे. आता m प्लस 16 ओके मायनस 6 इक्वल्स टू m स्क्वेअर प्लस 16m प्लस 15m प्लस 240 मायनस 6. ओके, बघा आता इथे m स्क्वेअर मायनस प्लस 31m प्लस 234 याच्यातून हे मायनस झाले
ठीक आहे. ह्या दोघांची प्लस केला इथे 31 येतात. इक्वल्स टू एम स्क्वेअर प्लस 18m प्लस 13m प्लस 234. ह्याचे फॅक्टर केले आपण. ते काय आहे आता m प्लस 18 प्लस 13 m प्लस 18 इक्वल्स टू m प्लस 18 m प्लस 30. On substituting x square minus 8x for m, therefore x square minus 8x plus 18, x square minus 8x plus 30. ओके, ठीक आहे. समजलं सर्वांना? असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. थँक्यू.